ताची ते आता भागवत पुराण कोंकणी टीम आमका घरांतूच बैसून ऑनलाईन सकडाने तांगेल घरा बैसून बाकी जनाले चुडी पूजा पळोची तशी एक व्यवस्थे केला तेन्नाच एक कार्यक्रम आम्ही सुरू करूया. हरे कृष्णा. फर्स्ट मंगलाचरण सांगू येता असाची प्रतिभाबाई माताजी. हरे कृष्ण. प्रतिभाबाई माताजी तुम्ही स्टार्ट करूया. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददामि स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकान्तपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च नमः। ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषशून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। नमः। ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिसिद्धान्त सरस्वतीति नामिने। श्रीवार्षभानवी देवी दयिताय कृपाब्धये कृष्णसम्बन्धविज्ञान दायिने प्रभवे नमः। माधुर्योज्ज्वलप्रेमाढ्य श्रीरूपानुगभक्तिद श्रीगौरकरुणाशक्ति विग्रहाय नमोऽस्तु ते। नमस्ते गौरवाणी श्रीमूर्तये दीनतारिणे रूपानुगविरुद्धाप सिद्धान्तद्वान्तहारिणे। नमो गौरकिशोराय साक्षाद्वैराग्यमूर्तये विप्रलम्भरसाम्बोधे पादाम्बुजायते नमः। नमो भक्तिविनोदाय सच्चिदानन्दनामिने गौरशक्तिस्वरूपाय रूपानुगवरायते। गौराविर्भावभूमेस्त्वं निर्देष्टा सज्जनप्रियः वैष्णवः सार्वभौमः श्रीजगन्नाथाय ते नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो महावदान्याय कृष्णप्रेमप्रदायते कृष्णाय कृष्णचैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः। पञ्चतत्त्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारभक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तु ते। जयतां सुरतौ पङ्गोर्मम मन्दमतेर्गति मत्सर्वस्वपदाम्भोजौ राधा मदनमोहनौ दिव्यद्वृन्दारण्यकल्पद्रुमादः श्रीमद्रत्नागारसिंहासनस्थौ श्रीमद्राधा श्रीलगोविन्ददेवौ
प्रेष्ठालिभिः सेव्यमानौ स्मरामि। श्रीमान् रासरसारम्भे वंशीवटतटस्थितः कृष्णन् वेणुस्वनैर्गोपीर्गोपीनाथः श्रियेस्तु नः। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्ण। हरे कृष्ण. मस्त मस्त धन्यवाद प्रतिभाताई माताजी तुमका. तुम्ही चंदकोरनो सांगेल असा मंगलाचरण तशीची आम्ही मुखारसूया. आईचे चुडी पूजेक चुडी चुडी पूजेक आज 5 जन होस्ट करता असांची. प्रतिभाताई माताजी कासरगोडा सुकुनु, शिल्पा शೆಣೈ माताजी अबुधाबी तुकुनु, माया मल्या माताजी बेंगळूर सुकुनु, शैला प्रभू माताजी उडपादुकुनु आणि कल्पनाराव माताजी उडपादुकुनु. तशीच एक श्रुती माताजी त्यांनी करता असांची म्हणून दिसता. म्हळ्यार व्हिडिओ ऑन असा स्पॉटलाइट जाता असा. तेन्ना तुम सगळ्यांक काही स्वागत 5 जन होस्टांक. आणि तुळसी आरती सांगू येता असाची श्रीमती मेघाराव माताजी कासरगोडा दुकुनु आणि वृंदाष्टकम सांगता असांची स्वाती शೆಣೈ माताजी. तुमकांय स्वागत असा माताजी. मेघाराव माताजी तुलसी आरती सांगून जातरी तुम्ही स्वाती शೆಣೈ माताजी कंटिन्यू कराची तशीच. हरे कृष्णा. स्वागत माताजी. त्यांनी चुडी तुळसी आरतीनी वृंदाष्टकम सांगता असताना चुडी पूजा करूयात सकडानी. हरे कृष्णा. तुळसी आरती. हरे कृष्ण माताजी. तुळसी आरती ऐक पडताना म्यूट असा त्यांनी म्यूट. वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवत्ये नमो नमः. वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवत्ये नमो नमः. वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवत्ये नमो नमः. वृंदा देवी तुलसी महारानी की जय. नमो नमः.
तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। राधा कृष्ण सेवा पाबो अभिलाषी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। राधा कृष्ण सेवा पाबो अभिलाषी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। जे तुम्हारा शरण लोई तारा वांछा पूर्ण होई। कृपा करी गुरु तारा वृंदावन वासी। जो तुम्हारा शरण लोई तारा वांछा पूर्ण होई। कृपा करे गुरु तारा वृंदावन वासी नमो नमः। मोरई अभिलाष जदियावास मोरई अभिलाष बिलास कुंज दियावास नयन सदा जुगल रूप राशि नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। मोराई अभिलाष बिलास कुंज दियावास सदा जुगल रूप राशि नमो नमः। ये निवेदन धरो सके अनुगत करो सेवा दिए करो निज दासी। यही निवेदन धरो सखी करो सेवा दिए करो निज दासी नमो नमः। दीन कृष्ण दास कोई जिन मोरा होई। दीन कृष्ण दास कोई जिन मोरा होई। श्री राधा गोविंद प्रेमे सदा जिन भासी। दीन कृष्ण दास कोई जिन मोरा होई। श्री राधा गोविंद प्रेमे सदा जिन भासी नमो नमः।
तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। यानि कानि च पापानि ब्रह्मत्यधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे। जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय वृंदे देवी जय वृंदे देवी जय वृंदे देवी जय वृंदे देवी। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णुभक्ति प्रदे देवी सत्यवत्ते नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णुभक्ति प्रदे देवी सत्यवत्ते नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णुभक्ति प्रदे देवी सत्यवत्ये नमो नमः। हरे कृष्णा। हरे कृष्णा। श्रीला विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुर विरचित श्री वृंदाश दिव्याष्टकम्। गांगेय चाम्पेय तडी द्विनिन्दी रोची प्रवाह स्नपितात्मवृन्दे बन्धूकबन्धु द्युति दिव्यवासो वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् बिम्बादरोदे त्वरमन्दहास्य नासाग्रमुक्ताद्युतिदीप्तितास्ये विचित्ररत्नाभरणश्रियाध्ये वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् समस्तवैकुण्ठशिरोमणौ श्री कृष्णस्य वृन्दावनधन्यधाम्नि दत्ताधिकारे वृषभानुपुत्र्या वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् त्वदज्ञया पल्लवपुष्पभृङ्गा मृगादिभिर्माधवकेलिकुञ्जा मध्वादिभिर्भान्ति विभूष्यमाणा वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् त्वदीयदूत्येन निकुञ्जयूनोत् अत्युत्कयोकीलिविलाससिद्धि त्वत्सौभगं केन निरोच्यतां तद् वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् त्वं कीर्तयसे सात्वतन्त्रविद्भिर्लीलाभिधाना किल कृष्णशक्ति तवैव मूर्तिस्तुलसीन्द्रलोके वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्
भक्त्या विहीना अपराधलक्ष्यै क्षिप्ताश्च कामादितरङ्गमध्ये कृपामयि त्वां शरणं प्रपन्ना वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दाष्टकं यः शृणुयात् पठित्वा वृन्दावनाधीशपदाब्जभृङ्ग स प्राप्य वृन्दावननित्यवासं तत्प्रेम सेवां लभते कृतार्थ वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् इति श्री विश्वनाथ चक्रवर्ती विरचित श्री वृन्दादेव्याष्टकं सम्पूर्णम्। हरे कृष्णा। हरे कृष्ण पण हरे कृष्ण महामंत्र म्हणताला साक्षी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण सकड़ानी चंद कोन चुड़ी पूजले संपन्न जल्ले मुंडलेक्ताव सकड़ां कई मस्त मस्त धन्यवाद श्रीमती प्रतिभा पै माताजी, श्रीमती माया अरविंद मल्या माताजी, श्रीमती शिल्पा शणै माताजी, श्रीमती कल्पना राव माताजी, श्रीमती शैला प्रभू माताजी, सगळ्यांक मस्त मस्त धन्यवाद. आता मी आणि नेक्स्टाचे या सेशनाचे नेक्स्ट पार्टाक वचूया. तुळसी अति प्रधान कृष्णाक प्रीती असते ते तुळसी आम्ही कशी कॅर करियत तुळस चंद जावन वड्डुकी ते खंयची रितीरी लायकोन ताजी बेळवणी करियत म्हूण पळोवच्या ऐकूया आम्ही. हे एक सेशन आमकां त्या विशयार आमकां माहिती दिवच्या येता सांची. हिज ग्रेस रत्नभूषण गोविंद दास प्रभू हंगेले प्रभुजी तुमका स्वागत असा. प्रभुजी लेखसाना परिचय करूक हांव प्रयत्न करता. प्रभुजी इस्कॉनाक जॉईन जालींची 2017 आणि ह्यांनी इनिशिएशन घेतले 2019 आणि ह्यांनी हिज होलिनेस जयपताका स्वामी महाराजाले डिसायपल शिष्य जावन आसांची. हरे कृष्णा प्रभुजी. हरे कृष्ण महामंत्र सांगून तुमका स्वागत करता असा. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा प्रभुजी स्वागत. राजेश्वरी माता जी धन्यवाद. सनैक वैष्णव भजन गान शुरुआत करूया सेशन. तंतु तुलसी महात्म्य एतस. शुद्ध भक्त चरण रेणु भजन अनुकूल भक्त सेवा परम सिद्धि प्रेमालतिकार मूल भक्त सेवा परम सिद्धि प्रेमालतिकार मूल माधवती भक्ति जननी जतनि पालन कोरी कृष्ण बसती बोली परम आधेर भोरी गौर अमर जे सब स्थान कोरोलो ब्राह्मण रंगे से सब स्थान हरि बोआमी प्रणयी भक्त संगे
मृथङ्कवाद्य सुनीते मन अबसर सदजाचे मृथङ्गवाद्य सुनीते मान अबसर सदजाचे गौरविहित कीर्तन सुनी आनन्ते हृदय नाचे जुगल मूर्ति देखिया मोर परम अनंत होय प्रसाद सेवा कोरिते होय सकल प्रपंच जाय जे दीन गृहे भजन देखी गृहे ते गोलोक भाय जे दीन गृहे भजन देखी गृहे ते गोलोक भाय चरण सिदु देखिया गंका सुख न सीमा पाया तुलसी देखी जुराय प्राण मातव तोषणी जानी तुलसी देखी जुराय प्राण मातव तोषणी जानी गौर प्रिया साक सेवने जीवन सार्थक मानी गौर प्रिया साख सेवने जीवन सार्थक मानी भक्ति विनोद प्रश्न भजने भानुकूल पाय जाह भक्ति विनोद कृष्ण भजने अनुकूल पाय जाह प्रति दिवसे परम सुखे स्वीकार करो योताः शुद्ध भक्त चरण रेणु भजन अनुकूल भक्त सेवा परम सिद्धि प्रेमलतिकार मूल। हरे कृष्णा। भक्ति विनोद ठाकुर की जय। तवळे भजनांतु तुलसी महात्म्य तस शुद्ध भक्ति चरण रेणु। तो तुलसी महाराणी परम भक्त है ना, वृंदा देवी म्हणून तांके एक नाव आसा। और सगळ्यांगे नमस्कार। तुमगेले सगळ्याले अनुग्रह तुमगेले सगळ्याले कृपायन करताना आयच्या सेशना थोडा चर्चा करूची आमकां प्रयास करूया। तुमगेले सगळ्याले अनुग्रह आशीर्वाद मागून घेता। हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। तलायच्या सेशन फना एक सेशन था डिसीज कशी की ये तुलसी महाराणी के आमका डाउट है व्यात राइट। तुलसी महाराणी मंगल्यारी आध्यात्मिक जावने से लेकर येता नहीं मैं इटर्नल जावने से लेकर कृष्ण भक्ति प्रदायिनी जावने से लेकर इटर्नल जाने से लेकर वस्तु था तब ते वस्तु कशी की रोगू तसे सगळे ते एव्यात वे मला एक डाउट आहे आमका एव्यात। तो श्रीमद भागवत अंतू ये तुलसी महाराणी पासून जायतकडे आमका उल्लेख मिळतस नाल्या ताजे दृष्टांत इतील सबार पवित्र जावने शिलेक देवाल उतील की प्रिय जावने सिलके म्हणने भगवत गीता अंतू आमका दृष्टांत मिळतस श्रीमद भागवत अंतू दृष्टांत मिळतस। तर कोणी सांगताय सवे भगवत गीता अंतू आमका हत्ते की मिळतस तुलसी महाराणीचे प्राधान्य बहुत फेमस जाने शिलेक श्लोक था। हरे कृष्णा। पत्रम पुष्पम फलम तोयम। थैंक यू माताजी। वगळे कड़े लेगिन मिळतस ते परपोट अंतू श्रील प्रभुपाद तजे तुलसी महाराणीचे महत्वापासून सुंदर जानशील वर्णन करतस। वगळ कोणी सांगताय सवे भगवद्गीताचे 18वा अध्याय अंतू 55th श्लोकांतू भक्त्यामाम अभिजानाति यावन्वे एति तत्वतः ते श्लोकाचे तात्पर्यांतू श्रील प्रभुपाद जी ये तुलसी महाराणीचे महात्म्य वर्णन करतस। तवळे पत्रम पुष्पम फलम तोयम तो पत्रम ते म्हणजे तुलसी महाराणीचे महात्म्य ते तात्पर्यांतू श्रील प्रभुपाद जी
दितस तशीच श्रीमद भागवतांत जायत कಡೆ मिळतस हे तुळसी महाराणीचे इम्पॉर्टन्स कोणाके उडगा असा स्लाइड सांगा जायत कಡೆ मिळतस जे इम्पॉर्टन्स एक लीला चा प्रसिद्ध जावनेशिल एक लीला स अवे सन्याकुळ उदीन दोन्ही ब्रह्मवादित आशिल्ले इम्पर्सनल जावनेशिल ब्रह्मवादित आशिल्ले त्यांनी एकांक मिळतस शुकदेव गोस्वामी कृष्णाल्ति वर्णन बर्हापीठम तशीची कृष्ण उत्तिल सबार कृपालुकी अहोबकीयम स्तनकालकूटम हे दोन श्लोक ऐकना आपण नाला तजे श्रवण करून शुकदेव गोस्वामी ते कृष्णाल आणि के मका ऐकू का नाला ते कृष्ण जाणशिले साक्षात्कार मेलकामल वत्ता तशीची इम्पर्सनल जावनेशिलेक व्यक्ती नालारी अशीच आकर्षित जातस तंतु तुळसी महाराणीचे महात्म्य तस कोणी सांगता चारी कुमार असा खतय मिळत संपदाचे दृष्टांत करेक्ट दा संगिलेन माताजी अजय एक छान दृष्टांत आमका श्रीमद भागवतांतु तीसरा स्कंद 3rd चांडो 15th चैप्टर 43rd श्लोकांत मिळतस हे बाय हार्ट कोर काजलेले एक श्लोक था चा सुंदर जाणीशील एक श्लोक था ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय पुणे एक रिपीट कराई तस्यारविंथ हरे कृष्णा तस्यारविन्द नयनस्य पदारविन्द किंझल्क हरे कृष्ण किंझल्क मिश्र तुलसी मकरंद वायुः अंतर्गतः त्वविवरेण चकार तेषां संक्षोभम हरे कृष्ण अक्षर जुषाम अपि चित्त तन्वोः हरे कृष्णा धन्यवाद माता दंडवत प्रणाम माता जी थैंक यू सो मच चा सुंदर जावनेशिल एक श्लोक था तस्यारविंत नयनस्य पदारविंत किंचल्क मिश्र तुलसी मकरंथ वायुः अंतर्गतस्व विवरेण चकार तेषां संक्षोभम अक्षरजुषाम अपि चित्त तन्वोः अजय शब्दार्थ और अनुवाद ट्रांसलेशन द्या श्रद्धापूर्वक तुम्ही ऐकाई चा सुंदर जाणश्रील प्रभुपाजी आमका सांगून दितस तस्य ऑफ हिम अरविंत नयनस्य ऑफ द लोटस आईड लॉर्ड पदारविंत ऑफ द लोटस फीट किंजल्क विथ द टोस मिश्र मिक्सड तुलसी द तुलसी लीव्स मकरंद फ्राग्रेंस वायुः ब्रीज अंतगतः एंटर्ड विथिन स्वविवरेण थ्रू देयर नोस्ट्रिल्स चकार मेड तेषां ऑफ द कुमारास संक्षोभम agitation for change अक्षर जुषाम attached to impersonal Brahman realization api even though chitta tanvoho in both mind and body हरे कृष्णा डिस्प्ले करते से थैंक यू सो मच माता जी कोणे ट्रांसलेशन कोणे पढ़ता स्वे धन्यवाद माता जी चा सुंदर द ट्रांसलेशन है कोणे पढ़ हरे कृष्णा कोणे संगता है स्वे ट्रांसलेशन हरे कृष्णा ट्रांसलेशन by Srila Prabhupada की जय. When the breeze carrying the aroma of tulsi leaves
from the toes of the lotus feet of the personality of Godhead entered the nostrils of those sages, they experienced a change both in body and in mind, even though they were attached to the impersonal Brahman understanding. Hare Krishna. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. परपट तुम्ही बाई हार्ड होमवर्क कराई चा सुंदर जान श्रील प्रभुपाद जी तंतु ये तुलसी महाराणीचे महत्व सांगता असं तवळी अंतवम कधी क्या ते लीला अंतू चार कुमार म्हण सांगल्यारी ब्रह्मांडो सृष्टि शुरुआत करचे बळेरी प्रथम जामसिल मानस पुत्र त चार कुमार सनात अशी चार कुमार तवळ ते चार कुमार तशीच इम्पर्सनल देवाल ते रूप नालारी तंतु तंका आकर्षण ना आसिल्ले इम्पर्सनल जामनिसिल्ले तंतु तनी ब्रह्मन रियलाइजेशन ब्रह्मेति परमात्मेति भगवान इति शब्दते भागवतांतुच एक श्लोक असा तवळ तशी तनी एक वेळा इतकी करताय म्हणून सांगल्यारी तुमका सगळ्यांक कळची तय लीला एक पडली शिची नारायणाल दर्शन करचे बेगे जान वैकुंठांत तनी प्रवेश करूक प्रयास करताय तवळ तांका जय विजय तांका ते द्वारका वाडांतू तांका मुखार वच्चा आशिल मार्ग तनी तडस करताय तवळ ते ना पडे ना ब्रह्म वादी जामनिसिले चतुष्कुमार तांका शाप निह दिताय हे सगळं जाने ना पडे ना साक्षात नारायण वैकुंठपति जामनिसिल नारायण भाईर एता भाईरे ना पडे ना तंगेलते अजर दिताय सेचा सुंदर जामनु किंजल्क तुलसी किंचल्क मिश्र तुलसी मकरंत वायु किंचल्क म्हण सांगल्यारी ते पूर्ण पुरुषोत्तम जानिसिले देवाले चरण कमलाचे टोस ते टोसांतू नाले टोसाचेरी अर्पित केलेले तुळसी ताजे फ्रॅग्रन्स अंगेल ते नोस्ट्रिल सांतुनु भित्तेर वचना पडेन ते सुगंधान करतान तनी उतले आकर्षित जल्ले तर श्रील प्रभुपाद तंगेल ते भक्ति वेदांत परपोटांतू संगत आयस आम्ही विसोरून गेलेल ते आमगेल ते कृष्णाले आम्ही नित्यदासत म्हळेले कृष्णेर नित्यदास आमका चारी प्रकार नाल्यार कृष्णान आमका विशेष जावनु चारी रीतीर आमका ये भौतिक जगतांत सुलभ झान आमका मेळतस ते म्हण सांगल्यारी देवान दिव्य नाम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे तशी देवाल दिव्य गुण दिव्य लीला तशीची दिव्य रूप तवळांतू खंयचे एकांतू आमका देवाल ते आकर्षण मेळूक जामसिन सुलभ जामनिसिले देवाल तिलकी नामस गोविंद माधव केशव ऋषिकेश श्री कृष्णो नरसिंह वामन भार्गव मत्स्यकूर्म वराह तुलकी नामस तशी अस तशीच देवाल तुलकी दिव्य लीला दिव्य गुण तशी दिव्य रूप ते दिव्य रूपारी समर्पण केलेले ते तुळसीचे फ्रॅग्रन्स सुगंध त्यांनी सुंकून त्यांनी देवाल ते संप्रीती प्राप्त केली तवळ आमगेल भक्ती जीवदांतू तुळसी महाराणी म्हणलेले इतले प्राधान्य असेल की आज तुम्ही सगळ्यांनी मेळच्या सुंदर जाऊन तुळसी आराधन केली तवळे आम्ही एक प्रश्न करतस तुम्ही उत्तील जाणा या काशी मठ संस्थानाचे द्विदिन शिबिर अटेंड केलेलं सर द्विदिन शिबिर सालभर एक वेळ चमकूच द्विदिन शिबिर हरे कृष्णा द्विदिन शिबिरांत कोणी अटेंड केलेलं सवय हरे कृष्णा ग्रामसभेचे तवळ ग्रामसभेत द्विदिन शिबिर अटेंड केलेलं असल्यारी तांका सगळ्यांक कळचेक कार्यत बायल मनुष्यांत एस्पेशली तांका सकाळीची तुळसी पूजा नाले ते तुळसी कशी की जल समर्पण करचे ताका चंदन कुंकुम इत्यादी समर्पण करून तशी फूल आणि सगळं दवरून कशी आराधन करचे म्हणून ताका एक पूजा विधी सांगून दिमचे एक सिस्टम असं तमचे आमगेल इस्कॉन म्हणून सांगले सगळ्यांके ते कॉमन जावन बायल मनुष्य म्हणजे जावो दादूल पण जावो तशी व्यत्यास ना सगळ्यांके तुळसी आरती म्हणून कंपल्सरी जावन सकाळी संजवळे
കുറച്ചേक चाली श्रील प्रभुपादा नमक दिल्लेलं असं तवळे तुळसी आमगेल घरकडे एस्पेशली भारतांत दिखताय तरी मसल्यारी सगळे घरकडे एक तुळसी रोंपपणी नत्तिले एक घर असून तेची आम्ही मुक्कारीची भायर वचून भितेरे ना पडेनी तशी घरकडथून आम्ही भायर वच्चे ना पडेनी हे तुळसीचे तांगेल ते दर्शन करून भायर वच्चे प तशीच भायर वचून वापास घरकड भितेरे ना पड तवळे तने ते पूर्वजांनी इतील इम्पॉर्टन्स हे तुळसी महाराणीक दिल्लेलं असं म्हणले तांतूंत आमकां मना करूयात इथं म्हणा तुतले शुभता आम्ही हंचे एका कार्याक मुखार वचना पडेन हे तुळसी महाराणीले दर्शन करून तांगेले ते दिव्य दर्शन आम्ही करून तर मुखार वताय तरी मुसल्यारी ते कार्य सगळं मंगळ जावन मिळतं असं तर सुधींद्र परमपूज्य सुधींद्र स्वाम्यांनी सांगप असं बायल मनशांक तांकां करचे ഏറ്റവും सरळ जावनेसिलेक भक्ती आराधनत हे तुळसी आराधना 2 मिनिट नाल्यार मॅक्सिमम 5 मिनिट सरी नका एक कलशांतू ते तुळसी महाराणीक शुद्ध जावनेशिले जल समर्पण करूका तशी एक चंदनाक एक तिळो कुंकुमेक तिळो एक फूल तुळसी दवरचे तशीच ते तुळसीक अर्पण करचे ते जल आम्ही देवाल प्रसाद नाल्यार तुळसी महाराणी प्रसाद जावन आम्ही ग्रहण करचे मागीर ते तांगेल पतिव्रते बल म्हण सांगूचे तुळसी आराधना आम्ही उत्तील की तीव्र जावन तुळसी आमगेले रक्षा स्वाम्यान सगळे वडे सांगप आसा बायल मनशाल तांगेल ते रक्षा म्हण सांगूचे तुळसी आराधन मात्र दुसरं काय करच्या स्वाम्यान बायल मनशा उतने इंपॉर्टन्स दिना പക്ഷേ तुळसी आराधना दद्दुल मनशांत एस्पेशली जन्म सगळं धारण केले काली तुम्ही सगळ्यांनी जन्म सगळं चेंज केलेलं असतले ऋगुपाकर्म केलेलं असतले संध्यावंदन आणि का बायल मनशांक तुळसी आराधना तर स्वामीन तीन सबार इंपॉर्टन्स दिलेलं असं तका तर सगळे ते प्रणाली कोरंची असं तवळे तुळसी महाराणी आम्ही वाड्डोन येना पडेन ताजे ते 2-4 कार्य आम्ही श्रद्धेचे करूक असं तांचे ते रेम एक रेम मागीर तशीच ताका उत्तीन सबार उद्दां आमी ते रोंप्याक घाल्यात मागीर सनलायट सुलभ जावन मेळचे एक एरिया जे आमकां मागीर पेस्टिसायड तवळे ते सगळं आमकां केल्यारी नाल्यार ते हें करताय तरी म्हसल्यारी तुळसी च्या सुलभ जावन समृद्ध जावन कशी वाडत आसा तर आमी सिलेक्ट करची ते रेम म्हण सांगूचे रेव तातूंत येदे शेण सुके शेण आनी सगळं मिक्स करून तातूंत आमकां जाय जाल्यार तुळसी रोंपो वाडोवयात तशीच ताका एडक्या आमी प्रॉपर जावन आशिल्ले उदक सप्लाय जे आमकां चड एज आमच्या न्हय उदक उण एज आमच्या न्हय तशीच सिट्युएशन नाल्यार क्लायमेट अनुसरीचे आतां च्या वत आशिल्ले समय तरी म्हटल्यार 2 वेळे सकाळी संज वेळे आमकां च्यान शिंप्यात ना च्या पावस आशिल्ले सीझन तरी म्हटल्यार पावसांतूच जायत उदक तुळसी महाराणी मिळतस थोडं आमकां एक्स्ट्रा उदक समर्पण करचें अशें आवश्यक ना मागीर तशीच सनलायट 4 घंटे नाल्यार 4 to 6 hours सुलभ जावन वत मेळचे एक एरिया जे आमकां तुळसी महाराणीक आमी ओमचे ते एरिया सिलेक्ट करचे मागीर दुसरे रीत म्हण सांगल्यार चड वत एलके एरिया तरी म्हसल्यार आमकां जाय जाल्यार थंय टर्पोळे नाल्यार तशी थंय घालून मुखारी कवर करयात मागीर संजवाळ जायना पर्यंत ते माती कोण दिवचे गतीची तशी करूयात तुतले कार्य करता आमी श्रद्धेचे करता तरी म्हसल्यार तुळसी महाराणीच्या सुलभ जावन समृद्ध जावन वाडत आसा मागीर आमचे डिसीज म्हण सांगल्यार तुमकां सगळ्यांक कळचे जाव्यात नाल्यार तुमी नोटीस केलेले आसयाचे हाजे एक डिस्कलरेशन ते तुळसी ते एक पत्तेचेर काळे जावन आशिल्ले डोट तुमी नोटीस केलेले आसका तेंचे म्हण सांगल्यार आमी घालचे ते उदक तेजे क्वांटिटी चड जावन ते रोंप्यांतूच उदक जायत राबून तशी आमचे एक येता तें तर आमी प्रॉपर जावन एक ड्रेनिंग सिस्टम लेगीन जे आमकां ते तुळसी रोंपे आमी तुळसी
एक सणाची प्लास्टिक डब्बेंत दवरताय तरी म्हटल्यार ताजे खाल्ल्याक एक सणा एक होळ जे आमकां प्रॉपर जावन कितें म्हळ्यार आमी उंचारी ते तुळसी रोंप्यार घालचे उदकाक प्रॉपर जावन ड्रेन जावन वचूका नाल्यार तातूंत भितर बसून ते जायते 2-4 दीस जायना पर्यंत ते रोंप्याचे ते पत्ताचे डिस्कलरेशन हेंचे तर ते प्रॉपर आमी प्लास्टिक डब्बांत नाल्यार जायते प्रकार आसा मणकुडां इथे तातूंत सगळं ओमचें आसल्यार ताजे हल्ल्याक बॉटम ते एरियांत एक होळ म्हणून एक श्रद्धा दवरका तर आमी एक्स्ट्रा जल आसा तरी म्हटल्यार तें प्रॉपर जावन ड्रेन जावन वताले मागीर नेक्स्ट म्हणून सांगल्यार पेस्टिसायड म्हणून सांगल्यार आमी आर्टिफिशियल नाल्यार मार्केटां मेळचें सगळे उपयोग करून ते म्हळ्यार एक आध्यात्मिक जावन आशिल्ली एक वस्तू तेवे न्हय आमी ग्रहण लेगीन करप न्हय दिसाची हे तुळसी देवाक भोग दवरना पडे तशीच जल सगळं समर्पण करना पडे तुळसी पत्ता दवर नाल्यार तुळसी पत्ता घालून देवाक समर्पण करचें तर आमी पेस्टिसायड आर्टिफिशियल जावन यूज करता तरी म्हटल्यार आमगेल्या हेल्थाक तें चांग न्हय तावळी एक बूक आसा तुळस्यामृतम म्हणून सांगून हे ट्रान्सलेट केल्लें परम पूज्य भक्ती विश्वम परमातव स्वामी महाराज तर तांगेले ते ग्रंथांत तांणी सांगताय सर नीम ऑयल म्हणून एक प्रोडक्ट आसा तेंचे आयल्यार आमकां यूज करयात स्प्रे मारयात तुळसी महाराणीक नीम ऑयल म्हणल्यार आमकां मार्केटांत सुलभ जावन मेळचें एक ऑयल तें एक साधारण स्प्रे मारचें एक बोटिलांत 1 लिटर उदकांत 1 स्पून नीम ऑयल मिक्स करून 2 सकाळी संजे वेळे आमी स्प्रे करता तरी म्हटल्यार हे तुळसी रेंचे व्हाईट डॉट्स आसा नाल्यार ते तुळसी पत्त्याचे बॉटम एरियांत तुमी श्रद्धेचे केलेले आसतले एक व्हाईट फंगल इन्फेक्शन थोडले एरियात ते फंगल इन्फेक्शन येता तरी म्हटल्यार उग्गी तुळसी सुकून वतली नाल्यार ताजे ते पत्ता सगळं ऑटोमॅटिकली ते लूज जावन वतले तर तातूंत आमकां रक्षा करचे बेगी जावन हे नीम ऑयल 1 टेबल स्पून जे नॉर्मल 1 लिटर स्प्रे बोटलांत मिक्स करून सकाळी संजे वेळे आमी 1 हफ्ता 7 दीस कंटिन्युअस जावन ताका स्प्रे करता तरी म्हटल्यार तातूंत आमकां तुळसी महाराणीक संरक्षण करयात ते नीम ऑयल मेळूक ना तरी म्हटल्यार मार्केटांत अवेलेबिलिटी ना तरी म्हटल्यार बेकिंग सोडा पावडर आसा ते बेकिंग सोडा पावडर अशीची स्प्रे बोटलांत मिक्स करून 1 लिटरांत 1 टेबल स्पून पावडर मिक्स करून आमकां स्प्रे करयात तेवे ना तरी म्हटल्यार हळदी पावडर हळदीची पिट्टी आमकां ते तुळसी रोंप्यार चड घालून उणेच घालून तिमकां तशी आमकां हें करयात मागीर सीजनल जावन आशिल्लें रक्षा ते आमी प्रॉपर जावन करता म्हळ्यार च्या शेळवत आशिल्लें नाल्यार च्या पावस आशिल्ले समय तरी म्हटल्यार ते उदकाक आमी केयर करता चड उदक भिल्यार तुळसी महाराणी ओग्गी सुकून वचचे आशिल्ले एक चान्स आसा तावळे उतुलकी उदक जे आमकां तेच मात्र गोरचे आशिल्ले केयर आमगे दिमका मागीर नेक्स्ट टाइमचे तुळसी महाराणी सुकून वचचें ताजे फुडें तुळसी महाराणी यांचे फूल नाल्यार मंजरी आमी ते मंजरीचे तुळसी पत्तेचे कुटांत ते समयार आमी ताका हें कोण दिमका ना तरी म्हटल्यार तुळसी महाराणी ओग्गी सुकू आशिल्ले एक चान्स आसा ते मंजरी आमचे आमी ताका कान दिता तरी म्हटल्यार समृद्ध जावन तुळसी महाराणी वाडता आसा मागीर तुळसी महाराणी 2 प्रकार आमकां इंडियांत मेळटा सगळे कडेन मेळटा आसतली एक व्हाईट कलर तशीच ब्लॅक कलर श्याम तुळसी आसा तशी राम तुळसी आसा एस्पेशली आमगेले GSB कम्युनिटींत राम तुळसी नाल्यार ग्रीन जावन आशिल्ले तुळसी नॉर्मली सगळं तुळसी अंतू दिक्कूच आसा कृष्ण तुळसी तितले एक प्राधान्य दिना म्हाका कळना ती ताजे करेक्ट रिजन पक्षा जे हे बुकांत हे भक्ती विश्वम परमात्व स्वामी महाराज ते बुकांत दोन्ही तुळसीक इक्वल इम्पॉर्टन्स व्हाईट कलर नाल्यार कृष्ण श्याम तुळसी नाल्यार राम तुळसी दोन्हीक एकच इम्पॉर्टन्स दिल्या तावळे अशी
सना सना काय तस चड डिटेल जावन आम्ही सर्च करून म्हाका काय चड जावन मेळ्ळें ना हे तुम्ही सगळ्यांनी केअर करचेंच काय मागीर मेन जावन अशें एक फर्टिलायझर म्हणून सांगल्यार शेण शेणाच्यान जावन सुकोवन ताजे पावडर करून आमकां जाय जाल्यार 2 हफ्तेंत एक वेळ घाण दिव्यात मागीर एडक्या हे रेंव एक छान जावन हाचे एक मिक्स करून दिमका तावळे ताजे ते रूट्स नाल्यार ते वाटर ड्रेनेज प्रॉपर जाताले तशें सगळं करता तरी म्हटल्यार तुळसी च्या समृद्ध जावन वाडटा सर उतले तस मागीर कोणाकय ते डाऊट असल्यार क्लियर करूयात हरे कृष्णा तर आमगेल भक्ती जीवनात तुळसी महाराणी इतलेच इम्पॉर्टन्स असलेले येता म्हळ्यार सगळं वैष्णवाचार्य सांगता येसे तुळसी महाराणी म्हणल्यार आम्ही आता तुळसी आरती करचे वेळेर वृंदाये तुळसी देव्यै प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ती प्रते देवी सत्यवते नमो नमः तो आमकां हे वृंदादेवी म्हणल्यार तुळसी महाराणी तर आमकां भक्ती प्रधान करचे तशीच वृंदाष्टकम तातूंय ताजे लास्ट श्लोकांत 2 श्लोकांत सांगत आसा O merciful one, I have no devotion and I have committed millions of offenses. I am drowning in the turbulent ocean of lust. Thus I take shelter of you, O Vrindha. I bow to your lotus feet. A person who is like a humble bee at the lotus feet of Vrindavana's king and queen, and who reads or hears this Vrindhashtaka, will eternally reside in the Vrindhavana and attain loving service to the divine couple. उतने इम्पॉर्टन्स आसा आम्ही ते वृंदादेवी नाल्या तुळसी महाराणी नित्य आराधन करता तरी म्हटल्यार आम्ही कोणेय उतलेच प्राप्तवान नाही काल विशेष जावन बलराम पौर्णिमा तुम्ही सगळ्यांनी सेलिब्रेट केलेले आसतले तर तांतूय काली आमगेल सिंधी होळांत आमगेल यात्रा लिडर श्रीमान श्रीवल्लभ प्रभून छान एक सुंदर कथा प्रस्तुत केलेली तांतूं तांणी सांगिल्लें एक पॉइंट सट्टांगे 6 प्रकार अनर्थ आसा न्ही सगळ्या अनर्थांतून भायर एमच्या आशिल्ले एक शक्ती नाल्यार ते बल दिमच्यो ते सहाय करचे आमकां बलराम तशीच आमगेल भक्ती जिवनांतू आमी उतुलकी दोष आसा ते दोषांत सुगून सगळं आमी उतुलकी होगी भायर एमच्या प्रयास करता आसा अशें तुळसी महाराणी तांगेली कृपा नाल्यार तांगेले ते आशीर्वाद आसा तरी म्हटल्यार आमकां ओग्गी आमगेल भक्तींत प्रोग्रेस करूं आशिल्ले वाट आसा तशीच आमी चॅन्टिंग करचे वेळार सगळ्यांनी सांगूच आमी तुळसी महाराणी तांगेले ते असोसिएशनांत आमी चॅन्टिंग करता तरी म्हटल्यार आमगेले ते चॅन्टिंग छान परफेक्ट जावन क्वालिटी जावन आशिल्ले चॅन्टिंग आमकां करूं आशिल्लें सुलभ जावन आशिल्ले अवसर आसा तर श्रील प्रभुपादान आमकां ते तुळसी आराधना पाश्चात्य देशांत खंयचेय जावो तुमी आमी आतां दुबयान जावो अबुधाबी जावो खंयी लारी तुळसी महाराणीक इतले इम्पॉर्टन्स दिता आसा घर घर खंयचेय एक हिंदू घर तुमी वता तरी म्हणजे स्पेशलीच आमी इस्कॉनाचे सगळे भक्ताल घर कडेन एक तुळसी रोंपपणी तांणी वाडून नित्य तुळसी आराधन करचे एक प्रणाली हांगाय सुलभ जावन आमकां मेळटा आसा तर तिला बार इम्पॉर्टन्स जावन आशिल्ले आमगेले आध्यात्मिक पुरोगतीक नाल्यार आमगेले ते भक्तीक नाल्यार आमगेली ती करची भक्ती कशी आसा म्हूण आमकां कळटा तरी म्हटल्यार घरकड वाडूचे ते तुळसी दिकल्यार तुळस कशी आसा सुलभ जावन समृद्ध जावन आसा तरी म्हटल्यार आमगेली भक्तीच्या समृद्ध आसा आमगेली भक्ती समृद्ध न्हय तरी म्हटल्यार ते तुळसी रोंप दिकल्यार ते घरकडची भक्ती कशी आसा म्हणून आमकां आयडेंटिफाय करूयात तावळे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे कोणाकय ते डाऊट असल्यार क्लियर करूयात हरे कृष्ण ना कोणे एक्स्ट्रा ऍड करूयात म्हटल्यार ते तुम्ही करूयात हरे कृष्ण धन्यवाद हरे कृष्णा मस्त धन्यवाद प्रभुजी तुम्ही आता तुळशी विषयारी तुळसी ಬಗ್ಗೆ तुळसी महाराणीले विषयारी लायकन सांगला प्रभुजी म्हाका ते तुम्ही सांगिले 3 स्कंदाचे कितले अध्याय श्लोक सांगता आसाचे प्रभुजी ते तस्य रविंद्रनयनस्य 3 अध्याय 3 कॅन्टो
3:15:43. 15:43. ಓಕೆ ಪ್ರಭುಜಿ, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು, ಧನ್ಯವಾದ. ಹರೇ ಕೊಣಕೈ ಕಸಲೆ ಸಂಶಯ ಅಸ್ಲಾರಿ ನಿಮ್ಗೂ ಯತ್ತ ಪ್ರಭುಜಿ ಲಗಿ. ಹರೇ ಕೃಷ್ಣ. कोणाके एक्स्ट्रा आड करूया आड करका आड करूया. हरे कृष्णा. कोणाकय कसले संशय ना म्हूण दिसता म्हळ्यार तुम्ही तितली चंद जावन सांगला की 2 नमुने तुळशी आसा, श्याम तुळसी, कृष्ण तुळसी. तांतू आम्ही GSB तांणी चड म्हाका दिसता